नमस्ते दोस्तों, वेलकम टू मेक मराठी इजी। इस वीडियो में हम सीखेंगे 50 ऐसे ज़रूरी मराठी वाक्य जो किसी भी रेस्टोरेंट या होटल में आत्मविश्वास से बात करने में आपकी मदद करेंगे। चाहे आप अपना पसंदीदा खाना ऑर्डर करना चाहते हो, रूम सर्विस की मांग करनी हो या होटल चेक इन की प्रक्रिया पूर्ण करनी हो, ये वाक्यांश आपके कॉन्वर्सेशन को आसान बना देंगे। तो चलिए शुरू करते हैं। तो पहला वाक्य है, क्या मुझे मेनू मिल सकता है? इसे मराठी में कहेंगे, मला मेनू मिळू शकेल का? मला मेनू मिळू शकेल का? मुझे एक टेबल चाहिए। मला एक टेबल हवे आहे। मला एक टेबल हवे आहे। क्या यह शाकाहारी है? हे शाकाहारी आहे का? हे शाकाहारी आहे का? आप क्या सलाह देंगे? तुम्ही काय सुचवाल? तुम्ही काय सुचवाल? मुझे एक प्लेट बिरयानी दीजिए। मला एक प्लेट बिरयानी द्या। मला एक प्लेट बिरयानी द्या। क्या यह ज़्यादा मसालेदार है? हे खूप तिखट आहे का? हे खूप तिखट आहे का? कृपया कम मसाला डालिए। कृपया कमी मसाला टाका। कृपया कमी मसाला टाका। मुझे सादा पानी चाहिए। मला साधं पाणी हवं आहे। मला साधं पाणी हवं आहे। क्या आपके पास ताज़ा जूस है? तुमच्याकडे ताजं ज्यूस आहे का? तुमच्याकडे ताजं ज्यूस आहे का? क्या यहाँ वाईफाई उपलब्ध है? इथे वाईफाई उपलब्ध आहे का? इथे वाईफाई उपलब्ध आहे का? खाना बहुत स्वादिष्ट है। जेवण खूप चविष्ट आहे। जेवण खूप चविष्ट आहे। क्या आप इसे पैक कर सकते हैं? तुम्ही हे पार्सल करू शकता का? तुम्ही हे पार्सल करू शकता का? बिल ले आइए कृपया। कृपया बिल आणा। कृपया बिल आणा। क्या आप कार्ड स्वीकार करते हैं? तुम्ही कार्ड स्वीकारता का? तुम्ही कार्ड स्वीकारता का? क्या यहाँ कोई ऑफर चल रहा है? इथे काही ऑफर सुरू आहे का? इथे काही ऑफर सुरू आहे का? मुझे एक कमरा चाहिए। मला एक खोली हवी आहे। मला एक खोली हवी आहे। एक रात का किराया कितना है? एका रात्रीचे भाडे किती आहे? एका रात्रीचे भाडे किती आहे? क्या इसमें नाश्ता शामिल है? यात नाश्ता समाविष्ट आहे का? यात नाश्ता समाविष्ट आहे का? चेकआउट का समय क्या है? चेकआउटची वेळ काय आहे? चेकआउटची वेळ काय आहे? मेरी चाबी मुझे दे दीजिए। माझी चावी मला द्या। माझी चावी मला द्या। लिफ्ट कहाँ है? लिफ्ट कुठे आहे? लिफ्ट कुठे आहे? मेरा कमरा साफ नहीं है। माझी खोली स्वच्छ नाही आहे। माझी खोली स्वच्छ नाही आहे। यहाँ बहुत शोर है। इथे खूप आवाज आहे। इथे खूप आवाज आहे।
क्या मुझे अतिरिक्त तौलिया मिल सकता है? मला जास्तीचं टॉवेल मिळू शकेल का? मला जास्तीचं टॉवेल मिळू शकेल का? गर्म पानी कब आता है? गरम पाणी कधी येतं? गरम पाणी कधी येतं? क्या आप मेरे लिए टॅक्सी बुक कर सकते हैं? तुम्ही माझ्यासाठी टॅक्सी बुक करू शकता का? तुम्ही माझ्यासाठी टॅक्सी बुक करू शकता का? यहाँ पास में कोई ATM है? इथे जवळ कोणतं ATM आहे का? इथे जवळ कोणतं ATM आहे का? मुझे कल सुबह 7 बजे जगा दीजिए. मला उद्या सकाळी 7 वाजता उठवा. मला उद्या सकाळी 7 वाजता उठवा. रिसेप्शन कहाँ है? रिसेप्शन कुठे आहे? रिसेप्शन कुठे आहे? मेरा सामान यहाँ रख दीजिए. माझं सामान इथे ठेवा. माझं सामान इथे ठेवा. क्या मैं यहाँ धूम्रपान कर सकता हूँ? मी इथे धूम्रपान करू शकतो का? मी इथे धूम्रपान करू शकतो का? क्या आप यहाँ कपड़े धोने की सुविधा देते हैं? तुम्ही इथे कपडे धुण्याची सोय देता का? तुम्ही इथे कपडे धुण्याची सोय देता का? क्या यहाँ कोई रेस्टोरेंट है? इथे कोणतं रेस्टोरेंट आहे का? इथे कोणतं रेस्टोरेंट आहे का? मुझे अपनी बुकिंग रद्द करनी है. मला माझी बुकिंग रद्द करायची आहे. मला माझी बुकिंग रद्द करायची आहे. क्या हम बाद में भुगतान कर सकते हैं? आम्ही नंतर पैसे देऊ शकतो का? आम्ही नंतर पैसे देऊ शकतो का? यह कमरा बहुत छोटा है. ही खोली खूप लहान आहे. ही खोली खूप लहान आहे. क्या यहाँ से नज़ारा अच्छा दिखता है? इथून बाहेरचा परिसर चांगला दिसतो का? इथून बाहेरचा परिसर चांगला दिसतो का? पानी की बोतल दीजिए. पाण्याची बाटली द्या. पाण्याची बाटली द्या. मुझे कुछ ठंडा पीना है. मला काहीतरी थंड प्यायचे आहे. मला काहीतरी थंड प्यायचे आहे. क्या आपके पास खाली कमरा है? तुमच्याकडे रिकामी खोली आहे का? तुमच्याकडे रिकामी खोली आहे का? कृपया धीरे बोलिए. कृपया हळू बोला. कृपया हळू बोला. क्या आप अंग्रेजी समझते हैं? तुम्हाला इंग्रजी समजते का? तुम्हाला इंग्रजी समजते का? मदद के लिए शुक्रिया. मदतीसाठी धन्यवाद. मदतीसाठी धन्यवाद. क्या यहाँ पार्किंग है? इथे पार्किंग आहे का? इथे पार्किंग आहे का? मेरा ऑर्डर अभी तक नहीं आया. माझी ऑर्डर अजून आली नाही. माझी ऑर्डर अजून आली नाही. क्या मैं अंदर आ सकता हूँ? मी आत येऊ शकतो का? मी आत येऊ शकतो का? बहुत बहुत धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. शुभरात्री. शुभरात्री. शुभरात्री.
क्या आप मुझे रास्ता बता सकते हैं? तुम्ही मला रस्ता सांगू शकाल का? तुम्ही मला रस्ता सांगू शकाल का? मुझे अच्छा लगा, शुक्रिया. मला आवडले, धन्यवाद. मला आवडले, धन्यवाद. तो ये थे मराठी के कुछ सेंटेंसेस जो आप रेस्टोरेंट या होटल में यूज़ कर सकते हैं. तो ऐसे ही और मराठी सीखने वाले वीडियो को देखने के लिए चैनल को सब्सक्राइब करना और वीडियो को लाइक करना न भूलें. मिलते हैं ऐसे ही एक और नई वीडियो के साथ. धन्यवाद.